सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। भंडारा जिल्हा पवनी तालुक्यातील चिखली गाव जलमय दिनांक 2 ऑगस्ट 2019 रोजी सकाळी 9 वाजेपासून पवनी तालुक्यात होत असलेल्या पावसामुळे चिखली गाव जलमय झाले असून बरेच घरे पडलेली आहेत। गावाचा संपर्क तुटला असून संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन आवश्यक सुविधा पूर्ण कराव्यात अशी मागणी सम्राट अशोक सेनेचे राष्ट्रीय महासचिव संजीव भांबोरे, जिल्हा परिषद प्रमुख पंकज वानखेड यांनी केलेली आहे। महाराष्ट्र 24 आवाजसाठी संजीव भांबोरे, पवनी, भंडारा। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।